टेक लेसन चॅनलला सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार मित्रो, टेक लेसन मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो। मित्रो, आपण मोबाईल मध्ये बोलून टायपिंग कशी करावी याबाबत आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, परंतु लॅपटॉप किंवा पीसी मध्ये बोलून कशा पद्धतीने टायपिंग करावी याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत। त्यासाठी या ठिकाणी मी गुगल क्रोम ओपन करतोय। सर्च बार मध्ये टाइप करा गुगल ट्रान्सलेट। इथं गुगल ट्रान्सलेट आलेले आहे, मी त्याच्यावर क्लिक करतोय। त्यानंतर गुगल ट्रान्सलेट खाली हिरवी कलर मध्ये दिलेले आहे त्या वेबसाईटवर लक्ष द्यायचं आहे, क्लिक करतोय। अशा पद्धतीने पान ओपन झाल्यानंतर लँग्वेज दिसतील, मराठी, इंग्लिश, स्पॅनिश। जर मराठी नसेल तर या ट्रायंगल वर जा आणि मराठी लँग्वेज सिलेक्ट करा। त्यानंतर इथं व्हॉइस आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करा। क्लिक केल्यानंतर आपण जसे बोलू त्या पद्धतीने आपल्याला टायपिंग त्या ठिकाणी होत जाईल। त्यासाठी मी प्रश्नपत्रिका टाइप करण्यासाठीचे प्रश्न घेणार आहे। मी आता क्लिक करतोय। प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा। रानपाखराचे डोळे कसे आहेत? मुंगीने बिया कोणाकोणाला दिल्या? डॉक्टर भिसे यांना भेटलेले जगप्रसिद्ध संशोधक कोण आहेत? कवीने भाऊ कोणाला म्हटले आहे? त्यानंतर या ठिकाणी व्हॉइस आयकॉनवर मी क्लिक केलं, व्हॉइस आयकॉन बंद करून दिलेले आहे आणि इथं चेक करून घ्यायचं आहे। प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा। रानपाखराचे डोळे कसे आहेत? मुंगीने बिया कोणाकोणाला दिल्या? इथं आपण मॅन्युअली चेंजेस करू शकता, त्यासाठी या ठिकाणी जा आणि पहिल्या ऑप्शनवर क्लिक करा। प्रश्न 1 LA पहिला, इथं क्वेश्चन मार्क आपण देऊ। आता हे मॅन्युअली आपण बनवलेले आहे, याला कॉपी करूया। सिलेक्ट करून घ्या, कॉपी करा आणि त्यानंतर वर्ड मध्ये येऊन या ठिकाणी पेस्ट करा। इथं एंटर द्या। आपण इथं चेंजेस करून घ्यायचा आहे। कॉपी केल्यानंतर या ठिकाणी मी पेस्ट करतोय आणि इथं आपण रेषा मारून घेऊया। त्यानंतर हे कॉपी करा, इथे या, एंटर द्या आणि पेस्ट करा। इथे या, एंटर द्या आणि पेस्ट करा। इथे या, एंटर द्या आणि पेस्ट करा। अशा पद्धतीने आपण प्रश्नपत्रिका टाइप करू शकता। दुसरं टूल बघूया। या ठिकाणी गुगल क्रोम ओपन केलेलं आहे मी। सर्च बार मध्ये टाइप करूया किंवा या ठिकाणी आपण जाऊ शकता गुगल ॲप्स, क्लिक करा, खाली या आणि डॉक्स याच्यावर क्लिक करा। ब्लँक वर क्लिक करा। टूल्स मेनू वर जा, व्हॉइस टायपिंग। आता इथं लँग्वेज आपल्याला आधी सिलेक्ट करून घ्यायची आहे। ट्रायंगल वर, छोट्या ट्रायंगल वर गेल्यानंतर खाली या, मराठी आणि या व्हॉइस आयकॉन वर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी ऑटोमॅटिक टायपिंग होईल। मी क्लिक करतोय। अशा पद्धतीने आपण आयकॉन वर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक बोलल्यावर टायपिंग सुरुवात होईल। तर मित्रांनो, आपल्याला हे व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि टेक लेसन चॅनल नक्की सबस्क्राइब करा। धन्यवाद।